गावाला नमस्कार. आज दिवाळीचो पहिलो दिवस आसा आणि या निमित्तान तुमकां सगळ्यांका दिवाळीची खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुमकां सुखा समाधानाची, समृद्धीची आणि भरभराटीची जावो. खूप सारो पैसो तुमच्याकडे येवो. ह्या दिवसाच्या निमित्तान म्हाका असं तुमकां सांगायचा एक मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचवचा. तो म्हणजे आम्ही गावाक असतो. गावाक असताना आपण काय करतो, एका घरातलो एक माणूस निदान नाही म्हटलं तरी 3 ते 4 कार्टा फोडता गावाक, आणि आम्ही ते करतोच. मी केलेलं असे, आम्ही अजूनही करतो. आणि सध्या मी असे मुंबईत गोरेगावात राहतो. मुंबईत आम्ही काल गोरेगाव स्टेशनला फिरलो, कार्टा बघली. तर 4 कार्टांचो वाटो जवळजवळ 350-400 रुपयाक दर होतो. विचार करा, जर गावातल्या 4 माणसांनी मिळून जर हे वाटे एक ट्रक भरून मुंबईत घेऊन येलो तर तो करोडपती जातलो नाही. 100% लखपती, लाखो रुपये तरी एका दिवसात कमायतले. धंदो वाईट नाही, फक्त विचार करूची गरज आहे. वाटला तर तुमका मी सांगलंय, बाकी पटला तर घ्या, नाहीतर सोडून द्या. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.